हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू DKC ऑन अकॅडमी. आणि आपल्या आजच्या इंग्लिश ग्रामर या सिरीजमध्ये जो आपला पार्ट ऑफ स्पीचमधील पहिला टाईप आहे नाऊन, या नाऊनचा आपण पहिला व्हिडिओ लेक्चर्स पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण नाऊनचे प्रकार पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याचे जे दुसरे वेगळ्या प्रकारचे वेगळ्या अर्थाने प्रकार आहेत ते दोन प्रकार आपण पाहणार आहोत नाऊन संबंधित, आणि त्यानुसारच आपण पाहणार आहोत ते कशा पद्धतीने फॉर्मेशन होतं, नाउन्स कशा पद्धतीने तयार होतात ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपली ऑन अकॅडमी आणखी जॉईन केलेली नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली ऑन अकॅडमी जॉईन करा. तर पाहूया आपण वेळ न घालवता नाऊन यामधले आजचे जे प्रकार आहेत त्यामध्ये नाऊनमध्ये जे आपण प्रॉपर नाऊन, कॉमन नाऊन पाहिलेले होते, मटेरियल नाऊन, ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन, त्याच पद्धतीने आपले आजचा जो आहे तो पहा काउंटेबल नाऊन. काउंटेबल नाऊन, ठीक आहे. आणि आपला दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अनकाउंटेबल. अनकाउंटेबल नाउन, ठीक आहे. काउंटेबल आणि अनकाउंटेबल म्हणजे काय, मराठीमधून सुद्धा आपण लिहू पहा मोजता येणारे, ठीक आहे. मोजता येणारे. आणि अनकाउंटेबल मध्ये मोजता न येणारे, मोजता न येणारे. एकदम साध्या आणि सोप्या अर्थाने हा फरक आहे पहा. हे जे दोन प्रकार आहेत ते अत्यंत साधे आणि सोपे आहेत, ज्यामध्ये पहिला प्रकार आहे काउंटेबल नाउन्स आणि दुसरा आहे अनकाउंटेबल नाउन. आता काउंटेबल नाउनची जर आपण व्याख्या पाहिजे की धरलं तर पहा, आता काय म्हणता येईल आपल्याला, दीज नाउन आर, लक्षात घ्या ही जी नाउन्स असतात दीज आर प्लेसेस, पहा नाउन ऑफ प्लेसेस, पर्सन्स, ठीक आहे, थिंग्स, पहा यांची नावे असतात. एक्झाम्पल जर तुम्ही घेतलं तर लक्षात घ्या, अ बुक, पहा मोजता येते, पहा अ पेन. अशा पद्धतीनं नावं जरी घेतली तरी तुम्ही शिव, गीता, या पद्धतीनं ही जी नाव आहेत ही काय आहेत, काउंटेबल नाउन आहेत, जी आपल्याला एक पुस्तक आहे, एक पेन आहे, किंवा एक शिव आहे, एक मुलगी आहे, अशा पद्धतीने त्यांची नावं सुद्धा अ बॉय, गर्ल या पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. पहा ही जी नाउन्स आहेत त्यांना काउंटेबल नाउन म्हणायचं, कारण काय, काउंटेबल म्हणजे काउंट करता येतात, 1 2 3 4 अशा पद्धतीने काउंट करता येतात, साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आहेत पहा. आणि ही आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला मस्त येते, तुम्ही मोजून पहा, म्हणून त्याला आपण काय म्हणायचं, काउंटेबल नाउन. आणि काउंटेबल नाउन शक्यतो कसे असतात पहा, प्लेसेस, पर्सन्स, थिंग्स यांची काय असतात, ती नाव असतात. आता सेकंड जो आपला टाईप आहे अनकाउंटेबल नाउन. अनकाउंटेबल नाउन म्हणजे काय, मोजता येत नाहीत, जी गोष्ट आपल्याला मोजता येत नाही त्या गोष्टींची नावं म्हणजेच अनकाउंटेबल नाउन आहेत. आपल्याला परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न विचारला जातो, पहा, फाइंड आउट द इन फॉलोइंग सेंटेन्स विच आर द काउंटेबल्स नाउन अँड विच इज द अनकाउंटेबल्स नाउन्स, किंवा डिफरन्समध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात. पहा आता यामध्ये व्याख्या काय करता येईल आपल्याला, दीज नाउन्स आर अनकाउंटेबल. एकदम सोपं आहे, नावातच त्याची व्याख्या आहे बा, अनकाउंटेबल ही नाव मोजता येत नाही किंवा डोंट काउंट, ठीक आहे. एक्झाम्पलच्या सहाय्याने पहा, आपल्याला एक्झाम्पलच्या सहाय्याने अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला ती व्याख्या समजून येणार आहे. आता पहा, पहिला आपलं जे नाउन आहे एक्झाम्पलमध्ये वॉटर, ठीक आहे, वॉटर. आता आपल्याला हे माहित आहे, याला आपण पाणी म्हणतो, ठीक आहे. मराठीमध्ये सुद्धा समजून घेण्यासाठी आपण लिहूया. आता वॉटरला आपण असं म्हणणार का, अ वॉटर, अ वॉटर, ठीक आहे. अ वॉटर असं म्हणू शकतो का आपण, तर नाही. का,
एक वॉटर असं आपण म्हणतो का नाही, 1 ग्लास ऑफ वॉटर असं म्हणू शकतो आपण, एक ग्लास भर पाणी असं म्हणू शकतो. पण अ वॉटर म्हणजे कसं, 1 वॉटर, 2 वॉटर, 2 पाणी, 3 पाणी, 4 पाणी, 1 वॉटर, 2 वॉटर असं म्हणू शकतो का, तर नाही. म्हणजे हे आपल्याला काउंट करता येत नाहीत, हे लक्षात घ्या. वॉटर. त्याच्यानंतर आणखीन एक एक्झाम्पल आपण पाहूया, शुगर. ठीक आहे, शुगर आपल्याला माहिती आहे, शुगर म्हणजे काय, साखर. ठीक आहे, आता शुगरला आपण म्हणू शकतो का 1 शुगर, आपण शुगरचा साखरेचं 1 दाणा 2 दाणा असं कधी म्हणतो का, नाही. 1 kg ऑफ शुगर, 2 kg शुगर असं आपण म्हणू शकतो, बरोबर आहे. परंतु अ शुगर, 1 शुगर, 2 शुगर अशा पद्धतीने आपण शुगर वगैरे मोजत नाहीत. म्हणून ही काय, वॉटर असेल, शुगर असेल, ही नाऊन कशी आहेत, अनकाउंटेबल्स नाऊन आहेत. या अनकाउंटेबलमध्ये शक्यतो आपल्याला कोणती नाऊन असतात, मटेरियल्स नाउन्स असतात आणि अब्स्ट्रॅक्ट ही जी 2 प्रकारची नाऊन असतात, ती दोन्ही प्रकारची नाऊन आपल्याला कशामध्ये येतात, अनकाउंटेबल्स नाऊनमध्ये शक्यतो विचारलेली असतात. पहा, म्हणून अशा पद्धतीने आपण नाउन्सचे सुरुवातीचे जे प्रकार पाहिले होते ते मुख्य प्रकार आहेत, आणि हे सुद्धा 2 वेगळे प्रकार आहेत, 2 वेगळ्या अर्थाने प्रकार आहेत, जी काउंटेबल्स अँड अनकाउंटेबल्स म्हणून लक्षात घ्या मित्रांनो. परीक्षेमध्ये विचारलेले असताना आपल्याला या दोन्हीवर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. अत्यंत वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हे दोन्हीही अत्यंत महत्त्वाचे असतात, काउंटेबल्स आणि अनकाउंटेबल. आपल्याला पुढील इंग्लिश ग्रामरमध्ये सुद्धा हे बेसिक नियम आणि हे बेसिक कन्सेप्ट, तसेच बेसिक जे प्रकार आहेत ते सर्व माहीत असणं आवश्यक आहे. तर आता आपण पाहूया फॉर्मेशन कशा पद्धतीने आपल्या नावांचं होत असतं, फॉर्मेशन ऑफ नाउन. हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया आता फॉर्मेशन ऑफ नाउन्स. नाउन्स कशा पद्धतीने तयार होतात, त्यामधला जो पहिला टाईप आहे तो आहे बाय ॲडिंग ANC, ॲन्स. आपण त्याला ॲन्स सुद्धा म्हणू शकतो. उच्चार त्याचा ॲन्स अशा पद्धतीने आहे. उच्चार असं इतकं इम्पॉर्टंट नाही, पण लक्षात घ्या की आपल्याला ANC हा जोडून आपण कशा पद्धतीने दिलेल्या शब्दांचे नाउन तयार करणार आहोत. आता आपल्याला पहिला दिलेला आहे परफॉर्म. ठीक आहे, परफॉर्म या शब्दापासून आपल्याला नाउन तयार करायचं आहे. यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता कशा पद्धतीने आपण नाउन तयार करणार त्याचं लक्षात घ्या. फक्त याला आपण काय जोडणार आहे, परफॉर्मच्या पुढं ANCE, परफॉर्मन्स. ठीक आहे, काय शब्द तयार झाला, परफॉर्मन्स तयार झालेला आहे, नाउन तयार झालेला आहे. दुसरा असिस्ट. ठीक आहे, तो कशा पद्धतीने आपण याला नाउन तयार करणार आहोत लक्षात घ्या. असिस्ट लिहिला आपण जसे असतं तसा. आता त्याच्या पुढे फक्त आपल्याला काय लिहायचं आहे, ANCE, असिस्टन्स. ठीक आहे, झाला आपला तयार, दुसरं नाउन तयार झालेलं आहे. आता तिसरा शब्द आहे आपल्याला इन्शुअर. ठीक आहे, आता इन्शुअरचं आपल्याला काय करायचं आहे, मेक नाउन तयार करायचं आहे. कशा पद्धतीने करायचंय पहा. आता इन्शुअर, आता काय होतं, सगळ्याच्या पुढे डायरेक्ट नुसतं ANC असं लावणे, थोडंसं काही मध्ये बदल सुद्धा असतो. पहा, आता शेवटी हे जर ई असेल लक्षात घ्या, तर त्याचं काय होतं, ते जातं पहा, आणि ANC एवढंच लागलं जातं पहा. इन्शुरन्स काय तयार झाला, इन्शुरन्स हा आपला नाउन तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपला चौथा आहे ॲज्युअर. यामध्ये सुद्धा आपला काय आहे, हा ई निघून जाणार आहे आणि त्याऐवजी फक्त काय येणार आहे, ANC आहे. म्हणजे काही ठिकाणी पहा ई असेल शेवटी तर तो निघून जातो. ANCE लागत असताना पहा ॲन्स लागत असताना आता ॲज्युरन्स हा आपला नाउन तयार झालेला आहे. आपला आता पुढचा एक प्रकार आहे बघा, काही बदल असतात, थोडे बदल करून त्या शब्दामध्ये आपल्याला नाउन तयार करायचे आहे. पाहता आता पहा या ठिकाणी ER बरोबर, हिंडर बरोबर आहे, यामध्ये ER दिलेला आहे, परंतु आता थोडासा बदल आपल्याला नाउन करताना काय होणार, हिंड्रान्स काय तयार झालेला आहे, तुम्ही उच्चार करू शकतात पहा. ठीक आहे, फक्त बदल कुठे झालेला आहे, आर आपण आधी घेतलेला आहे लक्षात घ्या, आणि ई काय झालेला आहे, वगळलेला आहे. रिमिट, आपण याचं नाउन कशा पद्धतीने तयार होते पहा. आता पहा, रिमिट हा शब्द आहे. आता या शब्दाचं आपल्याला नाउन करत असताना डबल टी लागलेला आहे पहा. नंतर ANC हा
प्रत्यय लागलेला आहे, पहा रेमिटन्स. अशा पद्धतीने त्याचं ही नाऊन तयार झालेलं आहे. आणि 7 आहे मेंटेन. थोडेसे जे बदल आहेत ते सुद्धा आपण घेतलेले आहेत, पहा. आता लक्षात घ्या, मेंटेनमध्ये काय बदल झालेला आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मेंटेनमध्ये शेवटी ई एन आणि नंतर ANCE लागलेला आहे, मेंटेनन्स. लक्षात घ्या, अशा पद्धतीने ANCE हा प्रत्यय लागत असताना आपल्याला काय झालेलं आहे, या पद्धतीने आपण ANCE लावून प्रत्येक शब्दांचं काय केलेलं आहे, नाऊन तयार केलेलं आहे. परंतु हे नाऊन तयार करत असताना तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी या 2 मध्ये काय झालेलं आहे, ई वगळण्यात आलेलं आहे. आणि या तिन्ही करत असताना यामध्ये सुद्धा काही शब्दांची, काही अक्षरांची अदला बदल किंवा काही ठिकाणी वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि अशा पद्धतीने बदल करून आपण हे सर्व काय तयार केलेले आहेत, नाउन्स तयार केलेले आहेत. आता हे जे फॉर्मेशनचे नियम आहेत, आपण या ठिकाणी फॉर्मेशनचा पहिला नियम पाहिलेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला काय दिलेलं असतं, पहा, नाव फॉर्मेशन ऑफ द फॉलोइंग वर्ड्स किंवा फॉलोइंग वर्ड्सपासून आपल्याला नाऊन तयार करा कशा पद्धतीने, किंवा खाली काही शब्द दिले असते त्यामधून फाइंड आउट द नाउन्स कशा पद्धतीने ओळखायचे हे आपल्याला या ठिकाणी शिकलेलं आहे. म्हणजे सहज आपल्या लक्षात येतं ANC ज्याच्या शेवटी लागलेला असेल तो काय आहे, नाऊन आहे. पहा, अशा पद्धतीने थोडीशी ट्रिक वापरून सुद्धा आपण नाऊन कोणते आहे ते शोधू शकतो. आता हे पहिला प्रकार. पाचच्या व्हिडिओमध्ये आपण काउंटेबल, अनकाउंटेबल आणि फॉर्मेशनचा पहिला प्रकार आपण पाहिलेला. या फॉर्मेशनचे असे 14 प्रकार आहेत, आणखीनही आपल्याला घ्यायचे आहेत. ती सर्व 14 प्रकार अशाच पद्धतीने आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर्समध्ये घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.